Welcome students. In this video lecture, we will study the Planck's quantum theory and Einstein's postulate of quantization of energy. Okay. According to Planck's quantum theory, metal does not radiates energy continuously, but metal radiates energy in the form of quanta or in the form of energy bundles, in the form of energy packets, and that energy packets or that energy bundles are called as quanta. म्हणजेच काय तर प्लँक्स क्वांटम थेरीनुसार कोणताही मेटल जर घेतला तर त्या मेटलमधून सातत्यानं एनर्जी बाहेर टाकली जात नाही. तर ती एनर्जी कशी बाहेर टाकली जाते तर इन दी फॉर्म ऑफ एनर्जी बंडल्स, इन दी फॉर्म ऑफ एनर्जी पॅकेट्स, and it is called as quantization of energy. And this Planck's quantum theory is extends again by the scientist Einstein. Postulate means गृहीतक. कशासाठी सांगितलं? फॉर दी quantization of energy. According to Einstein, that energy packets or that energy bundles are called as quanta. That means that energy packets or that energy bundles are called as quanta. And each quanta has energy E is equal to h nu. Okay, E equal to h nu. That means light radiations contains particles and that particles are emitted energy in the form of quanta, and that quanta are called as photons, or that quanta has the energy E equal to h nu, where E denotes the particle nature of light and denotes the wave nature of a light. Okay, where h is the Planck's constant and value of the Planck's constant h is equal to the 6.626 into 10 raised to minus 34 joule second. Okay, this is the value of Planck's constant. Okay, h equal to 6.626 into 10 raised to minus 34 joule second. Then we know that nu is equal to c divided by lambda. Okay, c divided by lambda. If we put the value of nu in this equation, then we can write E is equal to h c divided by lambda. Okay, h c divided by lambda. We know that c is equal to nu into lambda. हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशन तुम्हाला माहीत आहे. c means velocity of a wave, nu is the frequency of a wave and lambda is the wavelength of that wave. हे इक्वेशन कशामधलं आहे? दिस इज द रिलेशन इन बिटवीन व्हेलॉसिटी, फ्रिक्वेन्सी अँड वेवलेंथ ऑफ अ एनी वेव. म्हणजे हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशन कोणत्याही वेवसाठी काय आहे? ॲप्लिकेबल आहे. आता हे इक्वेशन कशासाठी मांडलेलं आहे तर व्हेलॉसिटी ऑफ अ लाईट. ओके, velocity of light equal to frequency of a light into wavelength of a light. Therefore, we can write nu equal to c divided by lambda. Put this value in this equation. Then we can get E equal to h into c divided by lambda. From this equation, it is clear that h is constant. Okay. Therefore, from this equation, we can write E is directly proportional to the nu. तुम्हाला माहीत आहे हा कॉन्स्टंट असेल आणि इक्वॅलिटी जर साईन असेल तर तुम्ही काय करता? त्या दोन्हीसाठी प्रोपोर्शनॅलिटी साईन तुम्ही टाकणार आहात. म्हणजे काय येईल? कॅपिटल ई इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू दी न्यू. फ्रॉम दिस इक्वेशन इट इज क्लिअर दॅट एनर्जी ऑफ रेडिएशन, ओके, एनर्जी ऑफ रेडिएशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू दी फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडंट रेडिएशन. एनर्जी ऑफ रेडिएशन is directly proportional to the frequency of radiation. That means greater frequency radiation has the maximum energy or large energy. म्हणजे
रेडिएशनची जेवढी फ्रिक्वेन्सी ग्रेटर असेल तेवढी त्या रेडिएशनची एनर्जी कशी असणार आहे, ग्रेटर असेल. जेवढी फ्रिक्वेन्सी कमी असेल तेवढी त्या रेडिएशनची एनर्जी कशी असणार आहे, कमी असेल. ओके, दिस इज कन्क्लुजन फ्रॉम दिस इक्वेशन. देन अगेन फ्रॉम दिस इक्वेशन we observe that lambda is inversely proportional to the capital E. That means H is constant and C is constant. Okay, C is the velocity of light in air medium. Therefore, H is constant, C is constant. Therefore, we can write E is inversely proportional to the lambda. Okay, 1 upon lambda. That means E is inversely proportional to the lambda. That means if radiation has the मिनिमम वेवलेंथ, म्हणजे लॅम्बडा जर कमी असेल, वेवलेंथ कमी असेल, तर त्या रेडिएशनची एनर्जी कशी असणार आहे, ग्रेटर असेल. बिकॉज देर इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल साइन. म्हणजे लॅम्बडा जेवढा जास्त असेल तेवढी त्या रेडिएशनची एनर्जी कशी असणार आहे, कमी असेल. आणि जेवढा लॅम्बडा कमी असेल तेवढ्या त्या रेडिएशनची एनर्जी जास्त असेल असणार आहे. ओके, कन्क्लुजन फ्रॉम दीज टू इक्वेशन्स. ओके, ऑल्सो this equation is important when we solve the different examples, and this is the Einstein's equation. That means the photoelectric equation. This is the Einstein's photoelectric equation, and from this equation we can explain the different observations which are observed in the फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट एक्सपेरिमेंट. म्हणजेच काय, तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट एक्सपेरिमेंटमध्ये जी काही तुम्हाला ऑब्झर्वेशन्स मिळालेली आहेत, आपण पाठीमागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्ही ऑब्झर्वेशन्स बघितलेले आहेत, ती जी काही ऑब्झर्वेशन्स आहेत ती ऑब्झर्वेशन्स एक्सप्लेन करण्याचं काम कुणी केलेलं आहे, तर आइन्स्टाईन ह्या सायंटिस्टनी केलेलं आहे बाय युजिंग धिस इक्वेशन कॅपिटल E इक्वल टू h न्यू. ओके, in this article, explanation of observation of experiment of photoelectric effect by using Einstein's postulate of quantization of energy. म्हणजेच काय, तर आइन्स्टाईन्स पॉस्युलेट जे आहे ऑफ क्वांटायझेशन ऑफ एनर्जी ते वापरून तुम्ही काय करणार आहात, तर फोटोइलेक्ट्रिक एक्सपेरिमेंटमध्ये जे काही तुम्हाला वेगवेगळे जे रिझल्ट मिळालेले आहेत त्या रिझल्टचं काय करणार आहात, एक्सप्लेनेशन देणार आहात. ओके, फर्स्ट वी सी द आइन्स्टाईन्स फोटोइलेक्ट्रिक इक्वेशन. ओके, अकॉर्डिंग टू आइन्स्टाईन we know that light radiations, okay, these are the light radiations, and these light radiations contains large number of photon particles, and when such photon particles are incident on the metal surface, this is the metal surface, okay, metal surface and these are the photon of energy E is equal to h nu. Okay, E equal to h nu. According to Einstein, when such photons are incident on the metal surface, we know that metal surface contains large number of electrons, large number of free electrons. Okay, large number of free electrons. Some electrons are present on the metal surface, some electrons are present in the इंटेरियर पार्ट ऑफ दी मेटल. ओके, म्हणजे आतल्या पार्टमध्ये काही इलेक्ट्रॉन्स असतील, काही इलेक्ट्रॉन्स हे कसे असणार आहेत, ऑन दिस मेटल सरफेस असतील. व्हेन photons are incident on the metal surface, then these photons are collide with these photons are collides with electrons. Sorry, these photons are collides with electrons. म्हणजेच हे photons काय होतील, इलेक्ट्रॉनशी कोलाइड होतील. कोलाइड म्हणजे आदळणे, आपटणे. ड्यूरिंग कुलिजन होत असताना काय होणार आहे, तर each electron absorb ऑल अमाऊंट ऑफ एनर्जी ऑफ फोटॉन. म्हणजेच प्रत्येक इलेक्ट्रॉन वरती किंवा एका इलेक्ट्रॉनवरती एक फोटॉन काय होतो, इन्सिडंट होतो. ओके, एका इलेक्ट्रॉनवरती फक्त एकच फोटॉन काय होतो, इन्सिडंट होतो. आणि इन्सिडंट होताना ते दोन्ही एकमेकावरती काय होणार आहेत, कोलाइड होतील, आदळतील, आपटतील.
ड्युरिंग कोलिजन म्हणजेच कोलिजन होत असताना इलेक्ट्रॉन ॲब्सॉर्ब ऑल अमाऊंट ऑफ एनर्जी ऑफ दॅट फोटॉन, म्हणजे फोटॉनची सर्वच्या सर्व एनर्जी त्या इलेक्ट्रॉनकडून काय केली जाते, ॲब्सॉर्ब केली जाते. म्हणजे त्या इलेक्ट्रॉनकडं एनर्जी किती होणार आहे, तर एच न्यू एवढी इलेक्ट्रॉन एनर्जी काय करेल, ॲब्सॉर्ब करेल, कारण फोटॉनची एनर्जी किती आहे, एच न्यू. आणि एच न्यू ही सर्व अमाऊंट ऑफ एनर्जी इलेक्ट्रॉनकडून काय केली जाते, ॲब्सॉर्ब केली जाते. अँड ॲब्सॉर्ब्ड एनर्जी बाय दॅट इलेक्ट्रॉन इज युटिलाइज्ड फॉर टू पर्पज, म्हणजेच इलेक्ट्रॉननं जी काही ॲब्सॉर्ब्ड एनर्जी जी काही केलेली आहे ती त्या इलेक्ट्रॉनकडून 2 कारणासाठी वापरली जाते. कोणकोणती 2 कारणं, तर रिमूव्ह दॅट इलेक्ट्रॉन फ्रॉम दी मेटल सरफेस, तो जो इलेक्ट्रॉन आहे तो इलेक्ट्रॉन मेटल सरफेसपासून रिमूव्ह करणं. ओके. फ्रॉम नॉट दी इंटेरियर पार्ट ऑफ दॅट मेटल, मेटलच्या आतल्या पार्टमधून नाही तर कुठून, फ्रॉम दी सरफेस ऑफ दी मेटल, मेटलच्या सरफेसपासून इलेक्ट्रॉन्स बाहेर काढण्यासाठी काही एनर्जी काय केली जाईल, खर्ची टाकली जाईल. म्हणजेच एच न्यू अमाऊंट ऑफ एनर्जी इज युटिलाइज्ड फॉर टू पर्पज, टू रिमूव्ह दॅट इलेक्ट्रॉन फ्रॉम दी मेटल सरफेस. आणि तुम्हाला माहीत आहे दॅट एनर्जी इज कॉल्ड ॲज φ0. ओके. φ0 म्हणजेच काय, पाठीमागच्या डेफिनेशनमध्ये आपण बघितलेलं आहे. φ0 म्हणजेच काय, तर इट इज दी मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू दी इलेक्ट्रॉन. इट इज दी मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी, φ0 इज दी मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू दी इलेक्ट्रॉन टू रिमूव्ह फ्रॉम दी मेटल सरफेस, म्हणजे मेटल सरफेसपासून बाहेर पडण्यासाठी लागणारी जी कमीत कमी एनर्जी असेल त्याला काय म्हटलं जातं, φ0. ओके. दॅट मीन्स इलेक्ट्रॉन ॲब्सॉर्ब केलेली जी एनर्जी आहे ती 2 कारणासाठी युटिलाइज केली जाते. वन इज दी टू रिमूव्ह दॅट इलेक्ट्रॉन फ्रॉम दी मेटल सरफेस अँड इट इज कॉल्ड ॲज वर्क फंक्शन. अँड एच न्यूपैकी राहिलेली जी एनर्जी असेल, दॅट मीन्स एच न्यूपैकी φ0 ही एनर्जी सरफेसपासून तो इलेक्ट्रॉन रिमूव्ह करण्यासाठी खर्ची टाकली गेली. अँड रिमेनिंग एनर्जी ऑफ दी एच न्यू इज स्टोर्ड इन दॅट इलेक्ट्रॉन इन दी फॉर्म ऑफ कायनेटिक एनर्जी, इन दी फॉर्म ऑफ कायनेटिक एनर्जी. ओके. इन दी फॉर्म ऑफ कायनेटिक एनर्जी. आणि त्यालाच आपण काय म्हणतो, 1/2 mv². ओके. 1/2 mv² मॅक्झिमम, 1/2 mv² मॅक्झिमम. म्हणजेच काय, तर एच न्यूपैकी φ0 म्हणजे तो इलेक्ट्रॉन सरफेसपासून रिमूव्ह करण्यासाठी खर्ची एनर्जी युटिलाइज केली जाईल. अँड रिमेनिंग एनर्जी स्टोर्ड इन दॅट इलेक्ट्रॉन इन दी फॉर्म ऑफ कायनेटिक एनर्जी. राहिलेली जी एनर्जी आहे φ0 ही वापरून राहिलेली जी एनर्जी एच न्यूपैकी असेल ती एनर्जी त्या इलेक्ट्रॉनमध्ये कायनेटिक एनर्जीच्या फॉर्ममध्ये किंवा कायनेटिक एनर्जीच्या स्वरूपामध्ये काय केली जाते, साठवली जाते. ओके. म्हणून काय होणार आहे बघा, तर ज्यावेळेस इमिटर सरफेसपासून आपण फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट हा जो एक्सपेरिमेंट जो बघितलेला आहे त्या फोटो इलेक्ट्रिक एक्सपेरिमेंटमध्ये तुम्ही अशा प्रकारची डायग्रॅम जी आहे ती डायग्रॅम काय केलेले, काढलेले. ओके. अशा प्रकारची डायग्रॅम जी आहे ती डायग्रॅम बघितलेली आहे. दिस फोटो इलेक्ट्रिक एक्सपेरिमेंटल सेटअप कन्सिस्ट ऑफ ए ग्लास ट्यूब. ओके. ग्लास ट्यूब अँड इट हॅज अ साइड ट्यूब. ओके. अँड दिस ग्लास ट्यूब consist of emitter and collector. Okay, this is the emitter and this is the collector. And light radiations are incident on the emitter surface. Light radiations are incident on the emitter surface. Okay. And these light radiations contains large number of photons. या light radiation मध्ये काय असतात, photons असतात. ओके. photons असणार आहेत. आता काय होतं, मी सांगितलं तुम्हाला की हे जे फोटॉन्स आहेत ते इमिटरवरती जे मेटल असेल किंवा इमिटर सरफेस जो असेल त्या इमिटर सरफेसवरती काय केले जातात, इमिटर सरफेसमधल्या इलेक्ट्रॉनशी कोलॅड होतात आणि कोलिजनच्या वेळेस सर्वच्या सर्व एनर्जी ह्या इलेक्ट्रॉनकडून किंवा इमिटर सरफेसमध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनकडून काय केली जाते, ॲब्सॉर्ब केली जाते. म्हणजे एच न्यू अमाऊंट ऑफ एनर्जी ॲब्सॉर्ब केली जाईल. ओके. आणि एच न्यूपैकी φ0 ही एनर्जी कशासाठी युटिलाइज केली जाईल, तर टू रिमूव्ह दॅट इलेक्ट्रॉन फ्रॉम दी मेटल सरफेस. तो जो इलेक्ट्रॉन आहे तो इलेक्ट्रॉन मेटल सरफेसपासून रिमूव्ह करण्यासाठी एनर्जी काय केली जाईल, युटिलाइज केली जाईल. अँड रिमेनिंग एनर्जी φ0 युटिलाइज केली तो इलेक्ट्रॉन बाहेर काढण्यासाठी. अँड रिमेनिंग एनर्जी ऑफ एच न्यू. ओके. एच न्यू ही एनर्जी फोटॉनची असणार ती इलेक्ट्रॉनकडून ॲब्सॉर्ब केली जाईल, इमिटर सरफेसवरती असणारी इलेक्ट्रॉनकडून ॲब्सॉर्ब केली जाईल.
आणि फाय झिरो ही कशासाठी खर्ची टाकली जाईल? टू रिमूव्ह दॅट इलेक्ट्रॉन फ्रॉम दी मेटल सरफेस अँड रिमेनिंग अमाऊंट ऑफ एनर्जी ऑफ दी एच न्यू इज स्टोअर्ड इन दॅट इलेक्ट्रॉन इन दी फॉर्म ऑफ कायनेटिक एनर्जी. म्हणजे बाहेर पडणारा जो इलेक्ट्रॉन आहे त्या इलेक्ट्रॉनमध्ये राहिलेली एनर्जी कशाच्या फॉर्ममध्ये साठवली जाते? तर कायनेटिक एनर्जीच्या फॉर्ममध्ये साठवली जाते. त्यामुळेच काय होणार आहे? तर इथून बाहेर पडणाऱ्या इलेक्ट्रॉनला काय असते? गतिज ऊर्जा असते, म्हणजेच काहीतरी व्हेलॉसिटी असणार आहे. इथून बाहेर पडणाऱ्या इलेक्ट्रॉनला गती का असेल? ड्यू टू, तर काय रिझन सांगता येईल? ड्यू टू इट्स कायनेटिक एनर्जी. बाहेर पडणारे इलेक्ट्रॉन हे गतीमध्ये का असतील? तर बाहेर पडणाऱ्या इलेक्ट्रॉनला कोणती एनर्जी असते? तर कायनेटिक एनर्जी असते. ओके. आणि कायनेटिक एनर्जी कशाशी रिलेटेड आहे? तर व्हेलॉसिटीशी रिलेटेड आहे. म्हणजे बाहेर पडणाऱ्या इलेक्ट्रॉनला व्हेलॉसिटी असेल, कायनेटिक एनर्जी असेल. ओके. आणि असे इलेक्ट्रॉन्स काय होतात? इकडं कलेक्टरकडं अट्रॅक्ट केले जातात, ॲक्सिलरेट केले जातात. कारण कलेक्टर कुठं जोडलेला आहे? पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ दी बॅटरी. ते पाठीमागच्या आपण PPTमध्ये किंवा पाठीमागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्ही ते स्टडी केलेलं आहे. ओके. आता काय होईल बघा, तर हे काय, तर इलेक्ट्रॉन एवढी फाय झिरो काय होणार आहे? सरफेसपासून इलेक्ट्रॉनला एनर्जी लागणार आहे. ओके. आता काय होईल बघा, जे इलेक्ट्रॉन्स आतल्या भागामध्ये आहेत, ओके, जे इलेक्ट्रॉन्स काय होत आहेत? आतल्या भागामध्ये आहेत, म्हणजे डेप्थमध्ये आहेत, मेटलच्या आतल्या भागामध्ये आहेत. त्या आतल्या भागाच्या बाबतीत काय होणार आहे? जेव्हा फोटॉन हा किंवा लाईट रेडिएशन्स हे इथंपर्यंत पोहोचतील, लाईट रेडिएशन्स काय होणार आहेत? इथंपर्यंत पोहोचतील. त्याच त्या लाईट रेडिएशनमध्ये असणाऱ्या फोटॉनची एनर्जी किती असणार आहे? एच न्यूच असणार आहे. ओके. ही सुद्धा एनर्जी किती असणार आहे? एच न्यू. तो इलेक्ट्रॉन किती एनर्जी ॲब्सॉर्ब करेल? एच न्यू एवढीच एनर्जी ॲब्सॉर्ब करेल. ओके. आता ही एच न्यू अमाऊंट ऑफ एनर्जी ॲब्सॉर्ब केल्यानंतर तो इलेक्ट्रॉन काय होणार आहे? तर अगोदर कुठं येणार आहे? सरफेसवरती येणार आहे. आता सरफेसवरती येण्यासाठी त्याला इथं बाकीचे इलेक्ट्रॉन्स आहेत. ओके. बाकीचे इलेक्ट्रॉन्स आहेत किंवा आयन्स आहेत. त्या आयन्सचा जो अडथळा जो आहे किंवा अपोज जो काही होणार आहे तो काय करावा लागेल? त्या इलेक्ट्रॉनला पार करत किंवा त्या अपोजला पार करत त्या इलेक्ट्रॉनला कुठं यावं लागणार आहे? तर सरफेसवरती यावं लागणार आहे. म्हणजे एवढा अडथळा दूर करत एवढं डिस्टन्स काय करावं लागणार आहे? त्याला ट्रॅव्हल करावं लागेल सरफेसवरती येईपर्यंत. आणि मग एकदा का तो सरफेसवरती आला की मग सरफेसमधून बाहेर पडण्यासाठी त्याला एनर्जी किती लागणार आहे? फाय झिरो एवढी एनर्जी लागेल. म्हणजे इंटेरियर पार्टमध्ये जो इलेक्ट्रॉन आहे तो इलेक्ट्रॉनसुद्धा फोटॉनची किती एनर्जी ॲब्सॉर्ब करेल? एच न्यू अमाऊंट ऑफ एनर्जी एवढी ॲब्सॉर्ब करेल. ओके. आता एच न्यू अमाऊंट ऑफ एनर्जी ॲब्सॉर्ब केल्यानंतर तो काय होणार आहे? काहीतरी अडथळा पार करत ओके. आणि हा अडथळा पार करण्यासाठी ॲब्सॉर्ब केलेली जी एनर्जी जी आहे ती काय होणार आहे? त्याच्याकडं एच न्यू अमाऊंट ऑफ एनर्जी एवढी ॲब्सॉर्ब केलेली आहे. ती ॲब्सॉर्बड एनर्जी जी आहे ती वर येत असताना काय होणार आहे? खर्ची टाकली जाणार आहे, कारण त्याला अडथळा पार करायचा आहे. त्यामुळे एच न्यू अमाऊंट ऑफ एनर्जी त्याच्याकडे राहील का? तर नाही. एच न्यू अमाऊंट ऑफ एनर्जी ॲब्सॉर्ब केली, ठीक आहे. मात्र इथं वरती आल्यानंतर, इथं ज्यावेळेस तो सरफेसवरती येईल त्यावेळेस सरफेसवरती आल्यानंतर त्याच्याकडे एच न्यू अमाऊंट ऑफ एनर्जी शिल्लक राहणार नाही, तर ती काहीतरी कमी झाली असेल. ओके. आणि मग सरफेसवरती आल्यानंतर त्याला किती एनर्जी लागणार आहे? तर त्या मेटलच्या वर्क फंक्शन एवढी एनर्जी सरफेसपासून बाहेर काढण्यासाठी लागणार आहे. म्हणजेच किती एनर्जी लागेल? तर फाय झिरो एवढी एनर्जी सरफेसपासून बाहेर पडण्यासाठी लागणार आहे. कारण फाय झिरो वर्क फंक्शनची डेफिनेशनच काय आहे? इट इज दी अमाऊंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह दॅट इलेक्ट्रॉन फ्रॉम दी सरफेस आहे. म्हणजे सरफेसपासून, ओके, इंटेरियर पार्टपासून नाही, तर सरफेसपासून तो इलेक्ट्रॉन रिमूव्ह करण्यासाठी लागलेली जी एनर्जी असते त्या इलेक्ट्रॉनला, त्या एनर्जीला काय म्हटलं जातं? तर फाय झिरो असं म्हटलं जातं. ओके. मग आता काय होणार आहे? तर बाहेर पडणारा हा इंटेरियर पार्टमधला जो इलेक्ट्रॉन आहे तो इथं आल्यानंतर फाय झिरो त्याला एवढी एनर्जी लागणारच आहे. आणि बाकीची राहिलेली जी एनर्जी आहे ती कशाच्या फॉर्ममध्ये त्या इलेक्ट्रॉनमध्ये साठवली जाईल? तर इन दी फॉर्म ऑफ कायनेटिक एनर्जी, गतिज ऊर्जेच्या फॉर्ममध्ये साठवली जाईल. आता ती जी एनर्जी जी आहे ती एनर्जी काय होणार आहे? तर बाहेर पडणाऱ्या इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी त्यावेळेस कशी असणार आहे? कमी असणार आहे. तर आता इथे तुम्हाला क्वेश्चन विचारता येईल. कोणता क्वेश्चन विचारता येईल बघा? तर ऑलरेडी एखादा इलेक्ट्रॉन सरफेसवरती आहे आणि सरफेसवरती असणारा जो इलेक्ट्रॉन आहे
त्या इलेक्ट्रॉनवरती काय झाला, फोटॉन इन्सिडेंट झाला. आणि फोटॉन इन्सिडेंट झाल्यानंतर तो इलेक्ट्रॉन काय करणार आहे, त्या फोटॉनची सर्वच्या सर्व एनर्जी ॲब्सॉर्ब करेल आणि ऑलरेडी तो सरफेसवरती असल्यामुळं काय करणार आहे, 5 एवढी एनर्जी त्याची कशासाठी खर्ची टाकली जाईल Hν पैकी, तर फॉर रिमूव्हिंग दी इलेक्ट्रॉन फ्रॉम दॅट मेटल सरफेस अँड रिमेनिंग ऑल एनर्जी इज स्टोर्ड इन दॅट इलेक्ट्रॉन. बाहेर पडणाऱ्या इलेक्ट्रॉनमध्ये, बाहेर पडणारे जे इलेक्ट्रॉन्स आहेत त्या इलेक्ट्रॉन्समध्ये राहिलेली सर्व एनर्जी कशाच्या फॉर्ममध्ये साठवली जाईल, तर इन द फॉर्म ऑफ कायनेटिक एनर्जीच्या स्वरूपामध्ये साठवली जाईल. म्हणजेच ऑलरेडी सरफेसवरती जो इलेक्ट्रॉन आहे त्या इलेक्ट्रॉन जो बाहेर पडणार आहे त्याची कायनेटिक एनर्जी, ओके, ऑलरेडी सरफेसवरती जो इलेक्ट्रॉन आहे तो जो इलेक्ट्रॉन बाहेर पडेल त्या इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी आणि इंटेरियर पार्टमध्ये जो इलेक्ट्रॉन आहे तो इलेक्ट्रॉन सरफेसवरती येऊन मग ज्यावेळेस बाहेर पडेल आणि तो ज्यावेळेस बाहेर पडणार आहे, ओके, म्हणजे हा इलेक्ट्रॉन ज्यावेळेस बाहेर पडेल त्यावेळेस ह्या इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी आणि ऑलरेडी सरफेसवरती जे आहेत इलेक्ट्रॉन त्या इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी ह्याच्यामध्ये फरक असणार आहे. काय फरक असणार आहे, तर ऑलरेडी सरफेसवरती जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते इलेक्ट्रॉन्स काय होणार आहेत, तर जास्त कायनेटिक एनर्जीनं काय होणार आहेत, बाहेर पडणार आहेत. आणि जे इंटेरियर पार्टमध्ये जे इलेक्ट्रॉन्स असतील ते इलेक्ट्रॉन्स काय होणार आहेत, तर कमी कायनेटिक एनर्जीचे बाहेर पडणार आहेत. ओके, लक्षात आलं का बघा. ऑलरेडी जे सरफेसवरती आहेत ते सरफेसवरती असणारे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते इलेक्ट्रॉन्स काय होणार, मॅक्झिमम कायनेटिक एनर्जीचे म्हणजे जास्तीत जास्त कायनेटिक एनर्जीचे बाहेर पडतील. आणि इंटेरियर पार्टमध्ये जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते इलेक्ट्रॉन्स काय होणार, तर कमी कायनेटिक एनर्जीचे बाहेर पडणार. कारण काय होणार आहे, तर हा जो इलेक्ट्रॉन आहे त्या इलेक्ट्रॉननं एकदा Hν अमाऊंट ऑफ एनर्जी जर ॲब्सॉर्ब केली तर त्याला इथपर्यंत येण्यासाठी, सरफेसवरती येण्यासाठी बराच अडथळा पार करावा लागणार आहे. आणि हा अडथळा पार करत असताना ॲब्सॉर्ब केलेली जी Hν अमाऊंट ऑफ एनर्जी आहे ती काय केली जाणार आहे, खर्ची टाकली जाणार आहे, त्यातली एनर्जी वाया जाणार आहे. आणि मग एकदा सरफेसवरती आल्यानंतर परत 5 एनर्जी त्याला लागणार आहे. म्हणजे जी खर्ची टाकली गेलेली जी एनर्जी जी आहे ती कशातली खर्च झाली, तर कायनेटिक एनर्जी जी होती, कायनेटिक एनर्जी जी असणार आहे त्याच्यातली काय झाली, ती एनर्जी तेवढी वाया गेली. म्हणजे जेवढा इलेक्ट्रॉन हा डेप्थमध्ये असेल म्हणजे मेटलच्या आतल्या भागामध्ये असेल तेवढा तो कमी कायनेटिक एनर्जीचा बाहेर पडेल. ओके, लक्षात आलं तुमच्या सर्वांच्या. जेवढा इलेक्ट्रॉन हा आतमध्ये जास्त असेल तेवढा तो इलेक्ट्रॉन काय होणार आहे, कमी कायनेटिक एनर्जीचा बाहेर पडणार. ओके, म्हणजेच काय, तर हा जो काही इमिटर सरफेस आहे एक्सपेरिमेंटमध्ये, जो काही इमिटर सरफेस आहे त्या इमिटर सरफेसमधून जे इलेक्ट्रॉन्स बाहेर पडणार आहेत ते इलेक्ट्रॉन्स वेगवेगळ्या कायनेटिक एनर्जीचे बाहेर पडणार. ओके, सर्वच्या सर्व इलेक्ट्रॉन्स एकाच कायनेटिक एनर्जीचे बाहेर पडणार नाहीत. ह्याला कारण काय आहे, तर जे ऑलरेडी सरफेसवरती आहेत ते इलेक्ट्रॉन्स कसे असणार आहेत, मॅक्झिमम कायनेटिक एनर्जीचे असतील. आणि जे मेटल सरफेसच्या इंटेरियर पार्टमध्ये आतल्या भागामध्ये आहेत ते इलेक्ट्रॉन्स बाहेर पडत असताना कसे बाहेर पडणार, कमी कायनेटिक एनर्जीचे बाहेर पडणार. म्हणजेच इमिटर सरफेसमधून बाहेर पडलेले जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते इलेक्ट्रॉन्स एकाच कायनेटिक एनर्जीचे असणार नाहीत तर वेगवेगळ्या कायनेटिक एनर्जीचे असणार आहेत. ओके, हा पार्ट आता तुमच्या लक्षात आला असेल. आता जे काही ऑब्झर्वेशन मिळालं, कशामध्ये ऑब्झर्वेशन मिळालेलं आहे, तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये ऑब्झर्वेशन तुम्हाला मिळालेलं आहे. कोणतं ऑब्झर्वेशन मिळालेलं आहे, पहिलं ऑब्झर्वेशन फोटो इलेक्ट्रिक ह्या इफेक्टमध्ये, तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट ऑकर्स ओनली व्हेन फ्रिक्वेन्सी ऑफ द इन्सिडंट रेडिएशन. ओके, काय सांगता येईल, सरफेस आहे त्या इमिटर सरफेसवरती काय असतं, कोटिंग असतं. आणि हे जे कोटिंग आहे ते फोटो सेन्सिटिव्ह मटेरियलचं असेल. ओके, फोटो सेन्सिटिव्ह मटेरियलचं कोटिंग असेल म्हणजे इमिटर सरफेसवरती फोटो सेन्सिटिव्ह मटेरियल काय केलेलं आहे, कोटिंग केलेलं आहे. आणि लाईट रेडिएशन्स काय होतात, अशा प्रकारे इन्सिडंट होतात मेटल सरफेसवरती. ओके, आता मेटल सरफेसवरती लाईट रेडिएशन्स इन्सिडंट होत असताना आपण काय केलेलं आहे, तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्टच्या एक्सपेरिमेंटमध्ये काय केलेलं आहे, सुरुवातीचं पहिलं ऑब्झर्वेशन कसं कन्सिडर केलेलं आहे, तर आपण तुम्ही काय करत गेला, तर इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जी आहे, इन्सिडंट होणारी लाईट रेडिएशन जी आहे त्याची फ्रिक्वेन्सी ही तुम्ही काय करत गेला, स्लोली काय करत गेला, इन्क्रीज करत गेला. ओके, तर फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे, फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे असं तुम्हाला म्हणता येईल, करंट असं म्हणता येईल. फोटो इलेक्ट्रिक करंट वाय ॲक्सिसवरती घेतला आणि एक्स ॲक्सिसवरती काय घेतला आपण, फ्रिक्वेन्सी घेतली.
ओके, म्हणजे इन्सिडंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी न्यू घेतली, इंटेन्सिटी काय ठेवलेले आहे, कॉन्स्टंट ठेवलेले आहे, आणि कलेक्टरला दिलेलं जे पॉझिटिव्ह पोटेन्शियल आहे ते सुद्धा काय केलेलं आहे, कॉन्स्टंट ठेवलेलं आहे. पहिल्या पार्टमध्ये ते ऑब्झर्वेशन आपणाला इक्वेशन जे आहे, आत्ता आपण जे इक्वेशन लिहिलेलं कोणतं, तर एच न्यू इज इक्वल टू φ0 प्लस कायनेटिक एनर्जी. ओके, प्लस कायनेटिक एनर्जी हे इक्वेशन वापरून तुम्हाला पहिलं ऑब्झर्वेशन जे आहे ते एक्सप्लेन करावं लागेल. आता कशा प्रकारे बघा, तर फ्रिक्वेन्सी आपण फ्रिक्वेन्सी काय केली, बदलली, इंटेन्सिटी कॉन्स्टंट ठेवली, कलेक्टर दिलेलं पॉझिटिव्ह पोटेन्शियल कॉन्स्टंट ठेवलं. फ्रिक्वेन्सी तुम्ही जर स्लोली जर इन्क्रीज करत गेला, 0 पासून फ्रिक्वेन्सी स्लोली जर इन्क्रीज करत गेला तर काय होणार आहे, फॉर लो व्हॅल्यू ऑफ दी फ्रिक्वेन्सी इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जर कमी असेल तर फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट होत नाहीत, मध्ये करंट तुम्हाला मिळत नाही. बट ॲज सून ॲज फ्रिक्वेन्सी रिचेस ॲट अ पर्टिक्युलर व्हॅल्यू photo electrons are emitted from the emitter surface and photoelectric current goes on increasing. ओके, म्हणजेच न्यू ज्यावेळेस इन्क्रीज करत जाऊन जेव्हा एका पर्टिक्युलर व्हॅल्यूला न्यू इन्क्रीज गेला आणि पर्टिक्युलर व्हॅल्यूला त्याला म्हटलं जातं थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सी न्यू झिरो. म्हणजेच इन्सिडंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी किती व्हायला पाहिजे, न्यू झिरो व्हायला पाहिजे. इन्सिडंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी न्यू झिरोपेक्षा कमी जर असेल तर इमिटर सरफेसपासून फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट होणार नाहीत. ओके, म्हणजेच काय, तर इन्सिडंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा कशी पाहिजे, न्यू झिरोला म्हटलं जातं थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सी. आता लक्षात येते का बघा तुमच्या, तर न्यू झिरो ही काय आहे, तर एक फ्रिक्वेन्सी आहे, इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आहे. त्या फ्रिक्वेन्सीपेक्षा जर इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जर ग्रेटर असेल, न्यू झिरोला काय होणार, इलेक्ट्रॉन्स इमिट होणार. ओके, आणि न्यू झिरोपेक्षा कमी फ्रिक्वेन्सी असेल इन्सिडंट रेडिएशनची तर फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट होणार नाहीत. आणि इन्सिडंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी न्यू झिरोपेक्षा ग्रेटर असेल तर मात्र फोटो इलेक्ट्रॉन्स काय होणार आहेत, इमिट होणार आहेत. हे काय झालं, एका सरफेससाठी झालं, म्हणजे इमिटरवरती जे कोटिंग केलेलं होतं त्या मटेरियलसाठी ही न्यू झिरोची व्हॅल्यू काय झाली, एक फिक्स झाली. न्यू झिरो ह्या त्या मेटल सरफेससाठी तुम्ही ठरवला गेला. म्हणजे न्यू झिरो सपोज आपण किती कन्सिडर केलेला आहे, एक मटेरियल घेतलं आणि त्या मटेरियलसाठी सपोज न्यू झिरो जो आहे तो न्यू झिरो किती घेतला आपण, तर 2 इलेक्ट्रॉन व्होल्ट असं आपण म्हणूया. फॉर एक्झाम्पल 2 इलेक्ट्रॉन व्होल्ट असं आपण म्हणूया. फॉर एक्झाम्पल सीजीएम मटेरियल घेतलं, त्याच्यासाठी इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी किती पाहिजे, न्यू झिरो म्हणजे 2 इलेक्ट्रॉन व्होल्टपेक्षा ग्रेटर पाहिजे सीजीएम मटेरियलसाठी. ओके, मग आता सीजीएमसाठी थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सी किती झाली, 2 इलेक्ट्रॉन व्होल्ट. ओके, आता आपण सीजीएमच्या ऐवजी दुसरं एखादं कोणतं तरी मटेरियल घेतलं आणि त्या मटेरियलसाठी परत एकदा हा एक्सपेरिमेंट काय केला, तुम्ही रिपीट केला, तर तुमच्या असं लक्षात येईल की इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी तुम्ही काय करत गेला, वाढवत गेला. इथलं आता मटेरियल आपण सीजीएम घेतलेलं नाही, वेगळं घेतलेलं आहे. इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जर तुम्ही वाढवत गेला तर काय तुम्हाला ऑब्झर्व होणार आहे, तर फॉर लो व्हॅल्यू ऑफ दी फ्रिक्वेन्सी फोटो इलेक्ट्रॉन्स आर नॉट इमिटेड फ्रॉम दॅट मेटल सरफेस. बट व्हेन न्यू रिचेस टू 3 इलेक्ट्रॉन व्होल्ट. ओके, न्यू किती पोहोचला, तर 3 इलेक्ट्रॉन व्होल्ट एवढा पोहोचला. दुसरं मटेरियल सीजीएम वापरलेलं नाही, दुसरं मटेरियल आपण वापरलेलं आहे. आणि त्याच्यासाठी न्यू किती आला, न्यू किती पाहिजे, इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी 3 इलेक्ट्रॉन व्होल्टपेक्षा जर कमी असेल तर फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट होणार नाहीत. इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जर 3 इलेक्ट्रॉन व्होल्ट म्हणजे न्यू झिरो किती झाला, 3 इलेक्ट्रॉन व्होल्ट झाला, तेवढी जर असेल तर फोटो इलेक्ट्रॉन जस्ट काय होतात, इमिट होतात. आणि इन्सिडंट लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी 3 इलेक्ट्रॉन व्होल्टपेक्षा जर जास्त असेल तर मग मात्र फोटो इलेक्ट्रॉन्स काय होणार आहेत, इमिट होणार आहेत. म्हणजे जे तुम्ही दुसरं जे काही मटेरियल जे वापरलं त्या मटेरियलसाठी थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सी किती झाली, तर 3 इलेक्ट्रॉन व्होल्ट. ओके, म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे, तर मटेरियल जर बदललं तर थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू काय होणार आहे, बदलणार आहे. म्हणजेच सीजीएम मटेरियल असताना, आता पहिलं जे आपण मटेरियल वापरलेलं होतं त्या सीजीएम मटेरियलसाठी थ्रीशोल्ड फ्रिक्वेन्सी न्यू झिरो किती आहे, तर 2 इलेक्ट्रॉन व्होल्ट आहे. ओके, म्हणजे सीजीएम जर मटेरियल असेल तर इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी किती पाहिजे, तर 2 इलेक्ट्रॉन व्होल्टपेक्षा ग्रेटर पाहिजे. देन ओनली फोटो इलेक्ट्रॉन्स आर इमिटेड फ्रॉम दॅट सीजीएम मटेरियल. ओके, म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे, तर
photoelectric effect occurs only when, that means photoelectrons are emitted from the emitter surface only when frequency of the incident radiation is greater than threshold frequency of that मेटल सरफेस. म्हणजे त्या मेटल सरफेससाठी जी थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी असेल त्या थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जेव्हा ग्रेटर असेल तेव्हा आणि तेव्हाच तो जो इमिटर सरफेस किंवा त्या ठिकाणी इलेक्ट्रॉन जे आहे ते इलेक्ट्रॉन्स काय होणार आहेत, इमिट होणार आहेत. हा पहिला रिझल्ट आहे आपल्याला कशामध्ये मिळालेला, तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये मिळालेला पहिला रिझल्ट आहे. आता हा जो रिझल्ट आहे तो आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशनवरून कशाप्रकारे एक्सप्लेन केलेला आहे बघा. तर सपोज इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी ही किती असेल, इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी किंवा फोटॉन्स जे आहेत, इथं जे फोटॉन्स असणार आहेत त्या फोटॉनची एनर्जी सपोज किती आहे आपण कन्सिडर केलं h. ओके, इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनमध्ये फोटॉन्स आहेत आणि त्या फोटॉनची एनर्जी किती आहे h. ओके, आता h अमाऊंट ऑफ एनर्जी जर असेल तर तो फोटॉन काय होणार, इमिटर सरफेसवरती इन्सिडंट होईल आणि इमिटर सरफेसवरती इन्सिडंट झाल्यानंतर इमिटर सरफेसमधले जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते इलेक्ट्रॉन्स काय करणार, h अमाऊंट ऑफ एनर्जी काय करतील, ॲब्सॉर्ब करतील. h अमाऊंट ऑफ एनर्जी ॲब्सॉर्ब केल्यानंतर इथला इलेक्ट्रॉन काय करणार आहे, तर ती जी एनर्जी जी आहे ॲब्सॉर्ब केलेली जी एनर्जी आहे ती इलेक्ट्रॉन एनर्जी काय करेल, तो बाहेर पडण्यासाठी काय करणार आहे, खर्ची टाकणार आहे. म्हणजेच त्या इलेक्ट्रॉनला बाहेर पडण्यासाठी एनर्जी लागणार आहे आणि ती एनर्जी किती असणार आहे, तर φ0 त्या मटेरियलच्या वर्क फंक्शन एवढी असणार आहे. ओके, म्हणजेच h एनर्जी जी आहे ती किती लागणार आहे, त्याला बाहेर पडण्यासाठी त्या इलेक्ट्रॉनला एनर्जी किती लागणार आहे, तर φ0 एवढी एनर्जी लागणार आहे. ओके, आता सपोज आपण असं कन्सिडर केलं की h जो आहे म्हणजे ह्या फोटॉनमध्ये असणारी जी एनर्जी जी आहे किंवा फोटॉनची जी एनर्जी आहे ती ही फोटॉनची एनर्जी ह्या φ0 पेक्षा जर कमी असेल. ओके, φ0 एक आहे वर्क फंक्शन आहे त्या मेटलचं, म्हणजेच काय, इट इज द अमाऊंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू रिमूव्ह दॅट इलेक्ट्रॉन फ्रॉम दी मेटल सरफेस. म्हणजेच ह्या इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची एनर्जी किती आहे h आणि ही h एनर्जी कशापेक्षा लहान आहे, तर तो इलेक्ट्रॉन बाहेर पडण्यासाठी लागणाऱ्या एनर्जीपेक्षा काय म्हणजे φ0 पेक्षा कशी आहे, कमी आहे. जर ही इलेक्ट्रॉनची एनर्जी जर कमी असेल किंवा फोटॉन हा ॲब्सॉर्ब करणार आहे इलेक्ट्रॉन, म्हणजे इलेक्ट्रॉनकडे एनर्जी h होणार आणि ही h अमाऊंट ऑफ एनर्जी φ0 पेक्षा जर कमी असेल तर तो इलेक्ट्रॉन त्या सरफेसपासून बाहेर पडणार नाही. लक्षात येते का बघा, तो जो इलेक्ट्रॉन आहे तो इलेक्ट्रॉन त्या मेटल सरफेसपासून बाहेर पडणार नाही, कारण त्या मेटल सरफेसपासून इलेक्ट्रॉनला बाहेर पडण्यासाठी एनर्जी किती लागणार आहे, कमीत कमी एनर्जी तर φ0, बरोबर आहे. आणि त्या इलेक्ट्रॉनकडला फोटॉनकडून किती एनर्जी मिळाली, h एनर्जी मिळाली आणि h जर φ0 पेक्षा लहान असेल तर काय होणार आहे, दॅट इलेक्ट्रॉन डज नॉट इमिटेड फ्रॉम दी इमिटर सरफेस. ओके, म्हणजेच काय, तर न्यू हा जर न्यू झिरो म्हणजेच थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा, ओके, न्यू हा जर न्यू पेक्षा जर कमी असेल, म्हणजेच काय, न्यू हा जर न्यू पेक्षा जर कमी असेल म्हणजे इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी त्या मेटल सरफेसच्या थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा जर कमी असेल तर फोटो इलेक्ट्रॉन्स कधीही इमिट होणार नाहीत. अँड व्हेन न्यू इज ग्रेटर दॅन न्यू देन फोटो इलेक्ट्रॉन्स आर इमिटेड फ्रॉम दॅट मेटल सरफेस. ओके, हे कशावरून काढलेलं आहे तुम्ही, तर h मस्ट बी ग्रेटर दॅन h0, बरोबर आहे का बघा. म्हणजेच काय, तर त्या इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची जी एनर्जी जी आहे ती किती असणार आहे, सपोज h असेल आणि ती h अमाऊंट ऑफ एनर्जी इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनमधल्या फोटॉनची एनर्जी h ही h अमाऊंट ऑफ एनर्जी जी आहे ती h अमाऊंट ऑफ एनर्जी जर त्या मेटलमधल्या इलेक्ट्रॉनला रिमूव्ह करण्यासाठी लागणाऱ्या एनर्जीपेक्षा म्हणजेच φ0 पेक्षा, φ0 इक्वल टू किती येणार आहे, कमीत कमी एनर्जी म्हणजे h0 येणार आहे. म्हणजेच h अमाऊंट ऑफ एनर्जी h0 पेक्षा जर कमी असेल जास्त असेल
म्हणजेच काय, न्यू इज ग्रेटर दॅन न्यू झिरो, then and then only electrons are emitted from the metal surface, and if nu is less than nu zero, then photoelectrons are not emitted from that emitter surface. This is the explanation of the first observation in the photoelectric effect. Okay, आता 2 नंबरचं तुम्ही ऑब्झर्वेशनचं एक्सप्लेनेशन तुम्ही देणार आहात. कशा प्रकारे 2 नंबरच्या ऑब्झर्वेशनचं एक्सप्लेनेशन देता येईल बघा. तर तुम्हाला माहीत आहे, काय माहीत आहे, तर 2 नंबरचं ऑब्झर्वेशन माहीत आहे. फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये 2 नंबरचं ऑब्झर्वेशन कोणतं मिळालेलं आहे, तर माहीत आहे बघा. कोणतं ऑब्झर्वेशन, तर ॲज वी इन्क्रीज द इंटेन्सिटी ऑफ द इन्सिडंट रेडिएशन. म्हणजेच 2 नंबरच्या ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे तुम्ही, तर फ्रिक्वेन्सी, इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी ही काय ठेवली, कॉन्स्टंट ठेवली. मात्र ही कॉन्स्टंट ठेवत असताना किती कॉन्स्टंट ठेवायची, तर ग्रेटर दॅन थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, हे तुम्हाला माहीत आहे. ओके, कारण फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट होण्यासाठी ही बेसिक कंडिशन आहे. म्हणजेच काय, तर इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी ही थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा जेव्हा ग्रेटर असेल तेव्हाच फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट होणार आहेत, आणि तेव्हाच तुम्हाला सर्व बाकीचे ऑब्झर्वेशन स्टडी करता येतील. हीच जर बेसिक कंडिशन जर ओबे होत नसेल, पालन होत नसेल त्या बेसिक कंडिशनचं, तर एक्सपेरिमेंटचा कोणताही पार्ट तुम्हाला करता येणार नाही. म्हणजेच फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवत असताना किती कॉन्स्टंट ठेवायची, इट मस्ट बी ग्रेटर दॅन थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. ओके, न्यू मस्ट बी ग्रेटर दॅन न्यू झिरो. आपण एक्सपेरिमेंटच्या दुसऱ्या पार्टमध्ये हे केलेलं आहे की काय कॉन्स्टंट ठेवायचं. आता पहिल्यांदा जसं आपण इंटेन्सिटी कॉन्स्टंट ठेवली, कलेक्टरला दिलेलं पॉझिटिव्ह पोटेन्शियल कॉन्स्टंट ठेवलं, आणि फ्रिक्वेन्सी इन्क्रीज करत गेला. ओके, त्यावेळेस फोटो इलेक्ट्रिक करंटचा इफेक्ट तुम्ही स्टडीज सर्किटमधून वाहणाऱ्या करंटवरती स्टडी केलेला आहे. आता काय करणार आहात, तर इंटेन्सिटी बदलायची. ओके, इंटेन्सिटी काय करणार आहात, बदलणार आहात, आणि तो ग्राफ कसा आलेला आहे ते सर्व तुम्हाला माहीत आहे. म्हणजेच काय, तर इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची इंटेन्सिटी तुम्ही काय केलं, करत गेला, ग्रॅज्युअली इन्क्रीज करत गेला, हळूहळू काय करत गेला, इन्क्रीज करत गेला. फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवली, बट इट मस्ट बी ग्रेटर दॅन थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी, आणि कलेक्टरला दिलेलं पॉझिटिव्ह पोटेन्शियल कॉन्स्टंट ठेवलं. तर काय लक्षात येईल बघा तुमच्या, किंवा तुम्हाला रिझल्ट जो आहे तो रिझल्ट कोणता मिळणार आहे, तुम्हाला हे माहीत आहे. हा काय असणार आहे, करंट असेल. इथं काय असणार आहे, फोटो इलेक्ट्रिक करंट. ओके, फोटो इलेक्ट्रिक करंट, आणि इथं काय आहे, इंटेन्सिटी आहे, इंटेन्सिटी. ओके, तर ग्राफचं नेचर कसं मिळालेलं झालेलं आहे सर्व तुम्हाला. हे इंटेन्सिटीचा करंट, इंटेन्सिटी व्हर्सेस करंटचा ग्राफ कसा मिळाला, स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन. ह्याचा अर्थ काय, ह्या ग्राफचं नेचर स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन आलं, ह्याचा अर्थ काय असतो, तर ॲज वी इन्क्रीज द इंटेन्सिटी करंट ऑल्सो गोज ऑन इन्क्रीजिंग. ओके, थ्रेशोल्ड इन्सिडंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी तुम्ही थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा ग्रेटर ठेवलेले, म्हणजे फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट होणार आहेत. ओके, ठीक आहे. आता पुढं काय केलं तुम्ही, फ्रिक्वेन्सी जी ठेवलेली ती कॉन्स्टंट ठेवली, पुढं काय केलं, इंटेन्सिटी इन्क्रीज करत गेला, तर काय होणार, फोटो इलेक्ट्रिक करंट ऑल्सो गोज ऑन इन्क्रीजिंग. म्हणजेच काय, तर जसजशी तुम्ही इंटेन्सिटी वाढवणार आहात तसतसं सर्किटमधून वाहणारा जो करंट आहे तो करंटसुद्धा काय होत जातो, वाढत जातो, इन्क्रीज होत जातो. ह्याला रिझन आहे, कोणतं रिझन आहे बघा, तर मोर इंटेन्स बीम कंटेन्स, म्हणजेच इंटेन्सिटी जास्त असणाऱ्या लाईट रेडिएशन्समध्ये, म्हणजेच काय, मोर इंटेन्स बीम कंटेन्स, मोर इंटेन्सिटी असणाऱ्या बीममध्ये, मोर इंटेन्सिटी असणाऱ्या बीममध्ये, मोर इंटेन्स बीम कंटेन्स लार्ज नंबर ऑफ फोटॉन्स, लार्ज नंबर ऑफ फोटॉन्स. ओके, लार्ज नंबर ऑफ फोटॉन्स. म्हणजेच काय होणार आहे, तर इंटेन्सिटी जसजशी तुम्ही वाढवत जाणार आहात तसतसं लाईट रेडिएशनमधल्या फोटॉनची संख्या वाढत जाते. इंटेन्सिटी वाढवत गेल्यानंतर त्या लाईट रेडिएशनमध्ये असणाऱ्या फोटॉनची संख्या काय होत जाते, वाढत जाते. आणि फोटॉनची संख्या जर वाढत गेली तर ह्या इमिटर सरफेसवरती इन्सिडंट होणाऱ्या फोटॉनची संख्या काय होणार आहे, वाढणार आहे. तुमच्या अगोदर हे लक्षात आलं का बघा, एका फोटॉनकडून एक इलेक्ट्रॉन इमिट केला जातो. एका फोटॉनकडून किती इलेक्ट्रॉन्स बाहेर काढले जातात, एक इलेक्ट्रॉन बाहेर काढला जातो. मग आता इथं जर फोटॉनची इंटेन्सिटी वाढवत गेल्यानंतर फोटॉनची संख्या वाढणार आहे, आणि फोटॉनची संख्या जर वाढली तर काय होणार आहे,
इथं इन्सिडंट होणाऱ्या फोटॉनची संख्या म्हणजे इमिटर सरफेसवरती इन्सिडंट होणाऱ्या फोटॉनची संख्या सुद्धा काय होत जाणार, वाढत जाणार. आणि फोटॉनची संख्या जर वाढत गेली तर बाहेर पडणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या सुद्धा काय होणार आहे, वाढत जाणार आहे. आणि बाहेर पडणाऱ्या जर इलेक्ट्रॉनची संख्या जर वाढत गेली तर सर्किटमधून साहजिकच वाहणारा जो करंट आहे तो करंट सुद्धा काय होत जाणार, वाढत जाणार आहे, इन्क्रीज होत जाणार आहे. ओके, म्हणजेच तुम्हाला काय सांगता येईल तर सेकंड ऑब्झर्वेशन कोणतं मिळालेलं आहे फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये, ॲज वी इन्क्रीज द इंटेन्सिटी फोटो इलेक्ट्रिक करंट गोज ऑन इन्क्रीजिंग. व्हाय, असं का होतं, तर ह्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला ह्या आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक किंवा आइन्स्टाईन्स पॉस्युलेट ऑफ क्वांटायझेशन ऑफ एनर्जीमध्ये दिलेलं आहे. कोणतं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे तर मोर इंटेन्स बीम कंटेन्स large number of photons, and when such large number of photons are incident on the emitter surface, then large number of collisions occurs in between photons and electrons. म्हणजेच लार्ज नंबर ऑफ कोलिजन्स घडून येणार कशामध्ये, photons and electrons मध्ये. therefore large number of electrons are emitted from the emitter surface, therefore current goes on increasing. लार्ज नंबर ऑफ इलेक्ट्रॉन जर बाहेर पडले तर कलेक्टरकडे जास्त इलेक्ट्रॉनची संख्या जाणार आहे आणि जेवढे इलेक्ट्रॉन जास्त असणार आहे तेवढा साहजिकच सर्किटमधून करंट काय होणार आहे, जास्त वाहणार आहे. देअरफॉर ॲज वी इन्क्रीज द इंटेन्सिटी फोटो इलेक्ट्रिक करंट ऑल्सो गोज ऑन इन्क्रीजिंग. ओके, हे काय झालं तर दुसऱ्या ऑब्झर्वेशनचं एक्सप्लेनेशन जे आहे ते एक्सप्लेनेशन तुम्हाला ह्या ठिकाणी दिलं गेलं. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल.